नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आता मी शिवाजी पार्कमध्ये येईल आहे. शिवाजी पार्कमध्ये शिवाजी पार्क फेस्टिवल असा तो बघण्यासाठी येईल आहे. तर पहिलं आपण शिवाजी पार्कमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा डेकोरेशन केला असा बऱ्याचशा गोष्टी. तर आपण थडे जाऊया आणि बघूया की पहिला डेकोरेशन काय आणि मग फेस्टिवल. या असा मेन शिवाजी पार्कमधला मीनाताई ठाकरेंचा स्मृती स्मारक या मस्तपैकी सजवलेला असा. त्याच्यानंतर यो शिवाजी पार्कचा जो गेट असा त्याचा मस्त त्यांनी छत्रपती शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवल म्हणून त्यांनी सजवला. आणि आतमध्ये दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा मस्त केल्याने असा. महाराजांची बरीचशी गाथा, पेशव्यांची गाथा, मराठ्यांच्या पराक्रमाचे साक्षीदार असा सगळा त्यांनी तुमका दाखवला असा. ग्रेट मराठा. आणि या शिवाजी पार्क. तर आता ह्या बघून आपण फेस्टिवल बघून जाऊया. आणि आता बराचसा काम चालू आहे, अजून गेटचा काम चालू असा. तर आपण आता फेस्टिवल बघून जाऊया, चला. महाराष्ट्र कला दालन, आंबेडकर चौक, दादर चौपाटी. तर सगळ्या जागेंची जी नावं असतात ती हडे तुमका हँग केलेली दिसतली. दमलास, चला. गाडे मस्तपैकी स्कूटर ठेवल्याने असा फोटो सेशनसाठी. दिल दोस्ती दुनियादारी. चला ऐकून आपण आता वनिता समाज हॉलमध्ये जाऊया. काय आपला बाकीचं फेस्टिवल बघा मिळतं. तर मंडळी आता आपण वनिता समाज हॉलमध्ये येईल. लास्टचा जो कॉर्नर असा निर्मिती म्हणून दिला असा ऐकून आपण चालू करूया. बघूया आता निर्मितीमध्ये आपण काय काय बघू मिळतं. पहिलं तर आपण की मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठंसं वॉलपेपर आहे. कशाचं बनवलं माहीत नाही, जबरदस्त बनवलं. आणि हे सगळे स्टॉल्स असं आता आपण बघूया काय काय असं तर बघूया. तर हडे थोडेसे ड्रेस आणि
काय काय अँटिक विंटिकचे स्टॉल्स असतात. त्यानंतर आणि आता बायग्या मालवणी टी शर्ट. इथे आता आर्ट गॅलरी असा सगळी आणि तुमका सगळे आर्ट रिलेटेड गोष्टी बघूक मिळतले. सही पेंटिंग केल्याने असत. एक वॉल पेंट केल्याने असत. अक्षर सुंदर, चालणे सुंदर, बोलणे सुंदर. आणि तुमका सगळा आर्ट बघूक मिळताला. हे हवा खातात. इथे एक मोठा पुस्तक बनवल्याने असा. वाचाल तर वाचाल, पुस्तकाशी मैत्री करा. हे तुम्हाला जगाचा अनुभव देतील, एकांतात साथ देईल, अडचणीत आधार देईल, जगण्याचे सार देईल. सही आहे. तुमका याची मी साईज देतो. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज पार्क फेस्टिवल 2024 पर्व तिकडे आणि आलेल्या सगळ्या कला रसिकांचं कला गुणात स्वागत आहे. आता दुसऱ्या सेक्शन मध्ये येलो हाडे कला आणि तुमका तोरणा दिसतात. त्यानंतर दालन महाराष्ट्राचे बॅग्स वगैरे असतात. हाडे अँटिक बॅग्स असतात. तरवी साड्याज वगैरे असतात. वारली आर्ट, नर्सरी रिलेटेड आयटम्स, छोला क्राफ्ट, लावण्य ज्वेलरी, तिथे तुमका मस्त टी शर्ट बघून मिळतले. आम्ही थोडेसे घेतो बघू. चला, टी शर्ट घेतलो आम्ही. आता पुढच्या सेक्शनला बघूया काय बघूक मिळतात. आणि तर तुमका ड्रेस, ज्वेलरी, त्यानंतर बॅगा, तोरणा असं सगळं दिसतं. निर्मिती मग ये तर आता निर्मितीच्या बाजूच्या फूड फेस्टिवल असा, मुंबई फूड फेस्टिवल म्हणजे शिवाजी पार्क फेस्टिवलचा जा. थोडे जाऊया आतमध्ये. मस्त डिझाईन केलेली आहे. त्याचबरोबर मार्शमॅलोज ही स्पेशालिटी आहे यांच्याकडे. आणि पोटॅटो ट्विस्टर जे सर्वांना सध्या आता खूप आवडत आहे.
हा तर मंडळी गरमीन थोडेसे हैराण झालो. शिवाजी पार्कचा जो फेस्टिवल असा तो 11, 12, 13, 14 4 दिवस असा आणि 2 सेशनमध्ये तुमच्याकडे फेस्टिवल बघूक मिळतलो. तर तुम्ही जर इलात तर नक्की दुपारनंतर या. दुपारनंतर फेस्टिवल चालू होता रात्रीपर्यंत. तर तुम्ही फेस्टिवलला नक्की 14 तारखेपर्यंत भेट द्यावा. तुमचा जर व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.